गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता भाजपची आहे, परंतु धनगर समाज जो रॉ मटेरियल म्हणून त्यांनी आजपर्यंत धनगर समाजाची फसवणूक भारतीय जनता पार्टीनं इतर पक्षांपेक्षा केलेली आहे. नाही, आरोप करताना काही करू शकतील आमचे मित्र हाकेच आहे, परंतु ते हे विसरून गेले की निवडणुकीच्या वेळेस जे पत्र दिलं होतं धनगराला आरक्षण देतो त्या पत्रावर देसाईची सही होती, सुभाष देसाई साहेबांची सही होती. उद्या तुम्ही धनगर आरक्षणाचा विषय काय सरपंचाला विचारणार का? कोण देऊ शकतो? कुठं याचा विचार होऊ शकतो? आम्ही होतो सत्तेत, पण गल्लीपासून दिल्ली पंतप्रधान तुमचा आहे, त्यांचा अभ्यास कमी पडला. आता या घडीला भाजप सरकारही याच्यापूर्वी माझ्या काळात 20 कोटी दिले होते मी आणले खेचून, आता पहिल्यांदा 100 कोटी रुपये आत्ता महामंडळाच्या खात्यावर पडू नये जे हाके साहेबाला माहीत नाही. गेल्या अनेक वर्षापासून धनगर आरक्षणाचा हा प्रश्न रेंगाळत चाललेला आहे, त्याचा अनेक समाजातील नेत्यांनी मुद्दा केला, आमदारक्या मिळवल्या, खासदारक्या मिळवल्या, मंत्रीपदं देखील मिळवले, मात्र धनगरांना आरक्षण काही अजून मिळालेलं नाही आहे. गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाजाच्या आरक्षणाची चळवळ होती, परंतु 2014 सालापासून जे लोक सत्तेत आले त्यांनी धनगर समाजाच्या मतदानाचा आपली सत्ता आणण्यासाठी वापर केला. धनगर समाजाचा भारतीय जनता पार्टीनं आजपर्यंत धनगर समाजाचा जाहीर व्यासपीठावरून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पासून ते आमच्या या महाराष्ट्राचे आत्ताचे डेप्युटी CM देवेंद्र फडणवीसांपर्यंत, मी स्वतः बारामतीतला आरक्षणाचा उपोषण करताय, आमची सत्ता आल्यास आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देऊ असं सांगणारे देवेंद्र फडणवीस आहेत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता भाजपची आहे, परंतु धनगर समाज जो रॉ मटेरियल म्हणून त्यांनी आजपर्यंत धनगर समाजाची फसवणूक भारतीय जनता पार्टीनं इतर पक्षांपेक्षा केलेली आहे. महादेव जानकर यांच्याबद्दल काय? महादेव जानकर असोत, राम शिंदे असोत, गोपीचंद पडळकर असोत, धनगर समाजाच्या रामरावजी वडकुते साहेब सुद्धा असोत, धनगर समाजाचा फक्त एका विधान परिषदेवरती आणि पशुसंवर्धन दुग्ध विकास मंत्रीपदावरती आजपर्यंत बोळवण केलेली आहे आणि सत्तेमध्ये जाण्याचं काम केलेलं आहे. वडकुते साहेब आरोप आहेत. नाही, आरोप करताना काही करू शकतील आमचे मित्र हाकेच आहे, परंतु ते हे विसरून गेले की निवडणुकीच्या वेळेस जे पत्र दिलं होतं धनगराला आरक्षण देतो त्या पत्रावर देसाईची सही होती हे विसरले आमचे हाके साहेब. वास्तविक पाहता जे पत्र दिलं होतं निवडणुकीचं आश्वासन त्याच्यावर देसाईचं नाव होतं, मग फसवणूक कोणी केली? आणि उद्धवसाहेब मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर, म्हणजे मुख्य शिवसेनेच पत्र द्यायचं, सत्ता मुख्यमंत्र्याची होती, देवेंद्र साहेब तर नंतरच्या यांच्या काळामध्ये मुख्यमंत्री होते, पत्र त्यांनी दिलं होतं आणि मग ते बोलायचं सोडून. वास्तविक पाहता टेक्निकल अडचणी आल्यामुळं आरक्षण देता आलं नाही फडणवीस साहेबाला, तर आदिवासीच्या 13 च्या 13 सवलती फडणवीस साहेबांनी समाजाला लागू केल्या आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन करताना यांचं आघाडी सरकारमध्ये आले 2.5 वर्ष त्याला पैसेसुद्धा दिले नाही. आत्ताच्या काळात त्या योजना सुरू झाल्या हे भाजपने राष्ट्रवा आपल्या लोकांना दिलेला शब्द आहे, जो पूर्णपणे पाळता जरी ना असेल तर 90% पाळला. जसं जसं त्याच्यातल्या टेक्निकल अडचणी दूर होतील तर मला खात्री आहे भाजपच एक दिवस धनगरांना आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. एकी राहिली नाही दिसतं या भांडणावरून. नाही, एकी नाही, हे मतप्रवाह असते, मनभिन्न नसते, आपापले विचार एक बिलकुल आमच्या समाजामध्ये कुठेही समाजामध्ये दुई नाही, मतभिन्नता असते, इंटरप्रिटेशन वेगवेगळे करतात, प्रत्येकाला आशा असते पक्षाकडून वेगळ्या प्रकारे. आणि तुम्हाला हे माहीत असेल जसं यांनी म्हणले मी हाऊसमध्ये मी राष्ट्रवादीत होतो आम्ही 6 वेळेस बंद पाडलं, जे सत्तेवर पक्ष येतात ते प्रयत्न करतो म्हणतात, जे विरोधात असेल ते दिलेच पाहिजे म्हणतात, आता मी स्वतः घोंगडी जयंत पाटील आम्ही घालून दिलंच पाहिजेत म्हणलो 2.5 वर्षे ते सत्तेवर होते. हे सगळ्या धनगर समाजाचा सगळेच पक्ष वापर करून घेतात व्यवस्थितशीरपणे, पण जेव्हा अडचणी दूर होतील भाजपने नाही केला 6-13 सवलती दिल्या, सगळे पक्ष म्हणले 13 सवलती दिल्या हे सुद्धा सांगितलं, म्हणजे तुम्हाला एका वाक्यात सांगितलं की तुम्ही शब्दाचा छळ न करता जे दिलं ते सुद्धा तुम्ही मांडलं पाहिजे. लोकांना 13 सवलती दिल्या ज्या आदिवासीला याच्यापूर्वी 70 वर्ष सरकार होतं कोणी दिले नाही ते भाजपने दिले. हे बघा धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय हा सेंट्रलमधला आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपाची सत्ता आहे. आमच्या नेत्यांनी आत्ता म्हटलं की सुभाष देसाई साहेबांची सही होती. उद्या तुम्ही धनगर आरक्षणाचा विषय काय सरपंचाला विचारणार का? कोण देऊ शकतो? कुठं याचा विचार होऊ शकतो? आम्ही होतो सत्तेत, पण गल्लीपासून दिल्ली पंतप्रधान तुमचा आहे, सत्ता तुमची आहे. आणि एवढ्या जाहीर सभेत, सोलापूरच्या जाहीर सभेत नरेंद्र मोदींनी धनगर समाजाला आश्वासन दिलंय आणि यांनी ज्या आदिवासींच्या योजना सांगितल्या, काय लॉजिक आहे आदिवासींच्या योजना द्यायला? कुठं इम्प्लिमेंटेशन, कुठं पर्क्युलेशन? दिशाभूल आहे. मला भाजपच्या नेत्यांनी जाहीर व्यासपीठावर येऊन सांगावं की आम्ही हे पर्क्युलेशन केलंय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी महामंडळाला किती कोटी रुपये दिले भाजपच्या कुठल्याही नेत्याने येऊन सांगावं.
थेट वार आहे. हा आता आमचे हाके साहेबांनी थोडस आहेत हुशार, पण अजून जास्त हुशार समजतो, पण त्यांचा थोडा अभ्यास जरा कमी पडला इथं. ऐका ना, ते सांगा ना, मुंदेवाई सांग, त्यांचा अभ्यास कमी पडला. आता या घडीला भाजप सरकारही, याच्यापूर्वी माझ्या काळात 20 कोटी दिले होते मी आणले खेचून, आता पहिल्यांदा 100 कोटी रुपये आत्ता महामंडळाच्या खात्यावर पडू नये जे हाके साहेबाला माहीत नाही, नंबर एक. नंबर दोन, सवलती जे लागू केल्या, आत्ता इंग्रजी स्कूलमध्ये आमच्या धनगर समाजाचे पोरं शिकत आहेत, ज्यांना लाभ मिळते, घरकुलाचा लाभ मिळत. हाके साहेबांना त्या थोडस त्या गोष्टी गेल्या, त्या पोहोचल्या असतील, विरोध करायचा म्हणून ते गोष्ट वेगळी, पण वस्तुस्थिती जर बघितली तर त्यांनी आणि आम्ही पूर्ण कागद घेऊन बसलं तर बरं राहील. आज तोंडात त्या बोलाचीच कडीन बोलाचाच भात जर करायचा असेल आणि तुम्हाला त्याचा मजा घ्यायची असेल समाजाची, तर त्या दृष्टीने एखाद्या जिल्ह्यामध्ये काय झालं असेल ती गोष्ट वेगळी. सांगतो आमच्याकडे क्लिअर कट सांगतो की आरक्षण धनगर समाजाचे पोरं घ्यायला आहेत की नाही, इंग्रजी शाळेत आहेत की नाही, त्यांना सवलती मिळाल्या हे तुम्ही चेक करा आणि नंतर लगेच आदिवासीच्या योजना. आत्ता सन्माननीय वडकुते साहेबांनी 20 कोटीबद्दल सांगितलं. या महाराष्ट्रामध्ये 2 नंबरला धनगर समाजाची लोकसंख्या आहे. 60-70 मतदारसंघामध्ये धनगर समाजाचं पॉप्युलेशन आहे आणि या पॉप्युलेशनमध्ये 20 कोटी रुपये महाराष्ट्राचं बजेट हे 5.5 लाख करोडचं आहे आणि त्याच्यामध्ये 20 कोटी देत आहे. अरे कारखान्याला देवेंद्र कारखान्याला 20 कोटी रुपये 20 कोटी कमी वाटले 20 कोटी 2.5 वर्ष यांचं 2.5 वर्ष सरकार होतं, त्यावेळेस यांचा हात तुम्ही धरला होता का? हे बघा, ते तर मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री होते 2.5 वर्षाच्या सत्तेमध्ये, त्यांचा कोणी हात धरला होता का? त्यावेळेस दिला पण होता ना? आम्ही दिला तरी तुम्ही तर त्या 2.5 वर्षात रुपये दिले नाही, त्याचं काय सांगतो. 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये सन्माननीय वडकुते साहेबांचे नेते थाळी वाजवायला सांगत होते, टाळ्या वाजवायला सांगत होते. या महाराष्ट्रामध्ये 25 महिन्यापैकी 22 महिने पॅन्डेमिक पिरियड होता, सगळीकडे आचारसंहिता होती, हे काय सांगतात? आणि कुणाला द्यायचं होतं? कुठली योजना पर्क्युलेट झाली काही सांगतायत तुम्ही? धनगर समाजाची संख्या 2 नंबरला आहे, सगळ्यात जास्त वापर भाजपनं केला आहे. आमच्या वाड्या वस्त्यावरती हे भाजपचं कमळ या धनगर समाजाच्या नेत्यांनी नेलं आहे. येऊ घातलेल्या 2024 च्या निवडणुकीमध्ये भाजप नेस्त नाबूद झालेला असेल. ठीक आहे.